नमस्कार मंडळी, गाव ठिकाणी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय. मी राजेश गाडी आणि माझ्यासोबत माझे सगळे भाऊबंद दिलेले आहेत. आणि आज सगळ्यात आनंदाचा दिवस हा. आनंदाचा दिवस अशासाठी की आम्ही जो चॅनल सगळ्यांनी मिळून ह्यो चॅनल आम्ही चालू केला गाव ठिकाण, ह्यो आज मॉनिटाईज झालो. आणि ह्या मॉनिटाईज झाल्याचा आनंद आमका, आणि त्या आनंद आमका जो झालो तो आमच्या रवळनाथाच्या कृपेन सगळा ह्या झाला. तर आम्ही सगळ्या आमच्या पडेल गावातल्या देवळांका आता भेट देणार आहोत आणि त्याचा ह्यो व्हिडिओ बनवतो. ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या गावातले सगळे देवळा तुमका आज ह्या व्हिडिओ बघूक मिळतील. तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर व्हिडिओ का सुरुवात करूया. आपल्या ग्रामदेवतापासून माझो देव, आमच्या कोकणातलो देव रवळनाथ. हे देव रवळनाथ. बघ बा देवा रवळनाथा, बारापाचा राजे हो. आज ह्यो तुझ्या कृपा आशीर्वादात गाव ठिकाणी युट्यूब चॅनल चालू केलेलो ते का मॉनिटाईज होऊन एक दिवस झालेलो तर या युट्यूब चॅनल का लोकांची चांगली चांगली प्रतिक्रिया मिळू दे, चांगला प्रेम मिळू दे आणि ह्यो युट्यूब चॅनल मोठं होऊन दे, सगळ्यात जगभरात त्याचं नाव होऊन दे आणि तुझा आशीर्वाद आमच्यावर कायम राहून दे. आणि सगळ्यांना आमच्या या युट्यूब चॅनलशी जो जोडलेले आहोत त्या सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि उत्तम उत्तम यश देत राहो. होय महाराज की जय. आता आपण जाणार आहोत भावका देवी मंदिरात. आपली भावका आई, आपण दर्शन घेऊया. हे आमचं भावकाईचं मंदिर आहे. आणि आता आपण इला हा वडचे देवीवर, आणि वडचाई आपली इथे आहे. ह्या इथे आपण दर्शन घेणार आहोत. तो चॅनल मॉनिटाईज झालो आता. यावर्षी जी वर्सल हा ते हे वर्सल गावकार आमचे गजानन गाडे. काय मजा आहे देवीची, काय
राहायचे मार्केट मोर घेऊन होय. आज जे काही ग्रामपंचायत घरामध्ये सर्व समोर घेऊन होय. आज लोकांच्या चांगलं पातळीवर आता पुन्हा होय. बाराच्या कर बाराच्या पूर्वाचा बाराच्या कराचा मोर घेऊन होय. आज त्या मेळाव्याचा मोर घेऊन होय. आज त्या अनुभवाचा मेळाव्याचा मोर घेतला होय. त्याप्रमाणे जपून संघाचा मोर घेऊन होय. आज बाराच्या मोर घेऊन होय. आज जे काही तुझी तुझी भाऊ पाहिजे होय. आणि त्या भाऊ पाहिजेला मोर घेऊन होय. होय. आज जसे लोकांनी आकार म्हटला होय. आज जो काय आकार घडला होय. आज आकार ईश्वराने स्वतः मंत्रिपदाचा मोर घेऊन होय. आज जोखीम मानवाचा बांगेचा भाग करूचा मोर घेऊन होय. आणि त्या मुलांनी जसे लोकं भाग करून लोकं गप्पांपासून लोकं गेलो होय. आणि जुनी लोकांनी मला पडेल लोकांनी घ्या होय. आज जे काही गोंटी झाल्यासाठी जे काही सर्व लोकांनी तर आता आम्ही येला रणजित दादाच्या दुकानात आणि आपलं सपोर्ट सिस्टम आमच्या चॅनलसाठी तर त्याचा पण आनंद झालेलो हा आपलं चॅनल मॉनिटाईज झालो तर त्याच्या दुकानातनं आपण आता अगरबत्ती घेऊन मंदिरात जाऊया अगरबत्ती ती मस्तपैकी विठ्ठला नाम तुझे चांगले विठ्ठला नाम तुझे चांगले ऐकता मन माझे रंगले ऐकता मन माझे रंगले विठ्ठला नाम तुझे चांगले. चला तर आणि आता तुम्ही गाण्यावरनं ओळखलात असाल आता आमच्या पडेल गावातला विठ्ठलाचं मंदिर आणि त्याच्या दर्शना केलेले आहोत. मंदिर श्री रामाचं मंदिर आहे. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान. आणि सगळ्यात पुरातन मंदिर आमच्या गावातला आता तुमका कळतच खायच्या मंदिराचा बांधकाम बघू शकता बांधकामावरून तुमका कळत या मंदिर शंकरेश्वर हे आमचं आकारेश्वर. मी आता जावा ना लावया नाश्ता इला तर जरा जिरो करी जेवचा किती जण मंदिर कॅन्टीनमध्ये जातो काहीतरी सामान आता आहेस ना आपण पांडव हे खांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक दुःख निवारण शंभो वाटेत शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो हो सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. तर आता आपण इलाव शंकरेश्वराच्या मंदिरात तर आपण दर्शन घेऊया. पण हा आमच्या पडेल गावचा पुरातन मंदिर आहे आणि गाभारो बघू शकतो खूप सुंदर. हे रोज ला द्यावा प्रकाश नवा
चराचर अंधार हालो पवा द्यावा प्रकाश नवा अंधार हालो पवा द्यावा प्रकाश नवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा शंभो इथे शिवलिंग आहे, पिंडी आहे शंकराची. आणि तुम्ही ह्या मंदिरात हे पाहू शकता, वरती ह्या मूर्त्या आहेत देवींच्या देवतांच्या, पुरातन मूर्त्या आहेत. 9 ग्रह आहेत इथे पाहू शकता. आणि कुठल्याही आपल्या शंकरेश्वराच्या मंदिरात तुम्ही जातो आपण, तर एकदम तिथे प्रसन्न वातावरण वाटतं. एकदम तो गाभारा एनर्जी क्रिएट करतो. एकदम भारी वाटतं इथे, शांत एकदम. आणि कसलंच मनामध्ये टेन्शन राहत नाही आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. बाबा शंकरेश्वरा, तुझा आशीर्वाद सध्या आमच्या पाठीत राहून. डोंगरावर घाटीवर हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. गाण्यावरनं कळलं असेल, मी आलोय मारुती रायाच्या दर्शनासाठी. आणि मंदिरामध्ये हे आमचा मारुतीचा मंदिर आहे, मस्त टेकडीवरती आहे. आणि माझं सगळ्यात आवडता ठिकाण, कारण माझं बालपण म्हणजे जे 10वी-12वीची परीक्षा तो हई येऊन अभ्यास केलेलो, त्यामुळे ह्या सगळ्यात आवडता ठिकाण माझा. निरव शांतता आणि मस्त वारा, गार वारा. हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया तुझ्या ना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार करा, आभाची छाया तुझी समुद्राची माया.
गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही इला गणपतीच्या मंदिरात आपल्या सुतारवाडीत हे मंदिरात आणि आता हय दर्शन घेऊया गणपतीच्या मंदिरात. प्रचंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बाळत आहे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय कोट्यानो कोटी मोरेश्वरा वाचो भागा. गणपती बाप्पा मोरया तुझा सदैव पाठीशी अखंड आशीर्वाद असो. आणि ह्या आमचा गवळ देवाचा ठिकाण आणि ह्या आमचा सड्यावरती ठिकाण हय डिसेंबर महिन्यात पूजा होता. तर आमच्या वाडीतली पूर्ण वाडीतली सगळी लोक हय आम्ही असता ह्या ठिकाणी येता आणि पूर्ण दिवसभर हयच कार्यक्रम असता पूजेचं वगैरे असता जेवण असता महाप्रसाद असता. तर त्या पूजेक नक्की तुमका एक व्हिडिओ टाकेन तू बघा एकदम जबरदस्त हे असता क्षण तो डिसेंबर महिन्यात. ठीक आहे तर ठेवलं त्यावर. मेरे घर के जय हो मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के आगे साइना तेरा मंदिर बन जाए. जय साईराम. तर हे आहे आपला गावकरवाडीतील साईराम मंदिर साईनाथाचं मंदिर आणि आपण इथे पण आता दर्शन घेऊया. जय साईराम. ओम साईराम. साई बाबा की जय. सबका रस्त्याची खडी करता तू दुःख हरता सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक गणराया विघ्न विनाशक गणराया. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा. हे आहे गणपतीचं मंदिर आणि आपण आलेलो आहोत आणि आम्ही इला कट कर. हे गणपतीचं मंदिर आणि आम्ही इला दरदड्यात आणि हे खूप सुंदर मंदिर आहे. ह्या बघू शकता. आता हे आपण दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया
मंगलमूर्ती मोरया. बस ठीक आहे. तर आता सगळ्या मंदिरातनं दर्शन झालेला. तर आता पोरा म्हणतात आमका भूक लागल्या. छोटे खाली एक पार्टी आम्ही सेलिब्रेशन करता आहोत. आमचा फेमस दुकान आम्ही शाळेत असल्यापासून आम्ही येऊ. हे पडेलकर दीपक पडेलकर यांचा आहे हॉटेल. आणि आज आम्ही सगळ्यांनी कटवडा, मिसळपाव, उसळपाव खाणार आहोत आणि भजीपाव. हे मालक हे बस ना पहिला काजळ झाला मग आम्ही नंतर आपण व्हिडिओ कधी करूया. दिनभर खा थोडे कटवडे हय मिसळपाव अजून एक भाजी प्लेट एक्स्ट्रा. अरे जरा बदलली पावसामुळे कट. देह माझा पडावा चरणी देह. तर मंडळी ह्यो हा माझो पडेलगाव आणि मी पडेलगावाचो. आणि ह्या पडेलगावावरती ह्या सर्व देवांचा ह्या आता जी मंदिरं आम्ही फिरला ही कृपा आशीर्वाद हा ह्या आपल्या पडेलगावावर आणि आमच्यावर पण हा आमच्या चॅनलवर पण त्याचो कृपा आशीर्वाद हवो म्हणून आम्ही सगळ्या देवळांका दर्शन घेऊन इला. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो, आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टाटा, सी यू. Peace.